नमस्कार, मी संजीवनी कदम. माझा आता 4 दिवस झाले मी नवीन चॅनल उघडलंय मालवणी फूड म्हणून. त्या मालवणी फूडमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत असा. आणि आज मी बटाट्याचा कालवण बनवून दाखवणार आहे भाजलेल्या वाटपाचा. असाच जर केला तर त्याला रानच लागता, म्हणून मी वाटा भाजून करणार आहे. त्याची तुम्ही रेसिपी बघा आणि कशी वाटत ती आमका नंतर तुम्ही कमेंट करा. आता मी पहिला गॅस लावलोय. आता कुकर मध्ये कालवण घालणार आहे. 2-3 शिट्टीवरच लवकर होतं ना, म्हणून मी कुकर मध्येच वाटा भाजतोय. मग पहिलं ह्या पाणी आपलं त्याच्यात ना, म्हणून मी पहिलं कांदा भाजून घेतलोय. थोडं पाणी कमी होऊ देणार. बघा कांदा एवढं असं भाजून घेतलंय. चमचम करतो वाटलं जरा थोडंसं लालसर द्यायचं. त्याच्यात मी आता 2 चमचे तेल टाकणार आहे. जास्त आम्ही तेल तर खायचं आहे. 2 चमचे परत तेल घालतो. थोडा तेल टाकलंय त्याच्यात. कांदा एवढं लाल झालं. त्याच्यातच मी खोबरा टाकलेला आहे अर्धी वाटी. ओला खोबरा टाकलेला अर्धी वाटी. नावाला नावाचा किशोर. वाटपासाठी काढणार बटाट्यासाठी एक बटाटा घेतलाय कापून, तो धुवून ठेवलाय. आणि परत ही थोडी कोथिंबीर घेतलंय आणि 2 पुदिन्याची पानं आणि कढीपत्ता आणि टमाटो वाटून टाकताना बिया काढायचे नाही. तसंच खायचं होता तर बिया काढून टाकायचे. ते किडनीसाठी चांगले नसतं. आणि मग आता या सगळ्याचा मी वाटप करतोय आणि मसाला टाकतोय त्याच्यात. तर दाखवतो तुमचा मी खोबरा भाजून झाला काय. जास्त पण भाजायचं नाही, थोडासा मिक्स टाकायचा. दूध असताना त्याने टेस्ट येतात, थोडी चव येतात. तिकडे भात ठेवलंय आणि इकडे ह्या कालवण करू घेतले. हे बघा असा वाटा भाजायचा. एवढा पण हे करायचा नाही आहे. असा दिसता कांदा आणि खोबरा. आता गॅस त्याच्यात आता कोथिंबीर, पुदिन्याची 2 पानं, रोज पुदिना काढायचं आणि कढीपत्ता पण पोरा बाहेर काढून टाकतं ना, म्हणून मी सगळं वाटून टाकतोय. आणि त्याच्यात त्याचा रस्सो पण चांगलं होता. आता अर्ध चमच थोडं टाकतोय. आणि 1 चमचे मसालो टाकतोय. हे घरचं मसालो आमचं मालवणी बनवलेलं. नंतर तुमचा मी त्याची रेसिपी दाखवेल कसं बनवू शकतो. ते जास्त तिखट पण लागत ना, तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता चपाती बरोबर. असं मसाला झाला मस्त. आता या सगळ्या मी त्याच्यात खोबरा टाकतो. भात पण झाला. 2 शिट्टी दिले. आता 1-2 शिट्टी केला तरी मस्त भात होता. पाणी टाकलंय तो केलो आणि वाटपाचा हे बघ. आता वाटलेला वाटा बी असा दिसता. आता मी कालवण करून नाही देणार. गॅस लावतोय. कांदा चिरलेला, कांदा कापलाय फोडण्यासाठी. तो पण पहिलं भाजून सगळ्या कांद्यात पाणी असताना म्हणून थोडा भाजून घ्यायचा. त्याचा तेल काढणं तरंगा आणि थोडा काही ह्या पण चांगला लागत नाही. कच्च्यासारखा भाजून घ्यायचा. बघा हे आता व्यवस्थित कांदा भाजायचा. आता त्याच्यात मी 2 चमचे तेल टाकतो. घालणार 2 चमचे फोडण्यासाठी. चांगला भाजून घेऊया.
थोडंच भाजून घ्यायचं. त्याचं रस चांगलं त्याच्यात जातं. काला नागून सुंदर भाजून. त्याच्यात आता मी 1 चमच आल्या लसणीची पेस्ट टाकतो. थोडीच टाकायची. त्याच्यात सगळं मसाल्याचा पहिला टाकून घ्यायचं. आता चालू आता भाजल्या सगळ्या आता दिसता गॅस कमी करायची. नंतर मग या वाटलेला वाटाणा बघा कसा येतो दिसता लाल झाला. आता हे कोथिंबीर घ्यायचं. अजून थोडं शिजल्यानंतर अजून कलर थोडं बदल होतो आणि नंतर त्याच्यात मध्ये बटाटे टाकायचे. थोडी परतून घ्यायची चांगली. डायरेक्ट कालनाचा टाकला ना म्हणजे बटाट्यात चांगलं रस येतात. त्याच्यात फक्त कालनाचा टाकला रानच लागत. टाकण्यात तेवढं पाणी घालायचं. कालण करून त्याच्या मला 4 माणसाचं कालण करतोय. आणि घरात आता 4च माणसं आता. आता मीठ टाकतो. मीठ टाकायचं नंतर लास्टचा एकदम शेवटला मीठ टाकायचं. कालनाचा एक अंदाज बघून 1.5 चमच टाकलंय मी. आता गॅस बंद करून द्यायचं. गॅस बंद करून घ्यायचं. 2 शिट्ट्या द्यायचे. गॅस पण जास्त ह्या सगळ्या याच्यावर जेवण केलं ना गॅसवर कुकरवर ह्या जास्त लागत नाही. जास्त जायच नाही. हा झाला. त्याच्यात परत बटाटी पण चांगली भुरली आहे. बघा रस्सो पण बघा कसं झालं घट्ट. चपाती बरोबर पण खाऊ शकतात आणि ह्याच्या बरोबर भाता बरोबर पण. आणि ही कोशिंबीर बनवलेली आहे. हिरवस जेवणात तुम्ही खावा. याच्यात दही टाकले. दही 1 टमाटो घातलेला त्याची बिया काढून. परत कोथिंबीर, कांदो आणि काकडी अशी मिळाली एक ही ह्या कोशिंबीर बनवली. आणि ही एक भाकरी. हे असा आजचा आमचा डिश आहे. तुमचा कसा वाटला तर तुम्ही सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावा आणि चांगले हेल्थ राहावा.